अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। चाळीसगाव शहरात संपूर्ण जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्यात यावे म्हणून विविध सामाजिक संघटनांकडून गेल्या काही वर्षांपासून संघर्ष सुरू होता। दरम्यान तत्कालीन आमदार व विद्यमान खासदार उन्मेश पाटील यांच्या अथक प्रयत्नाला यश आले आहे। रविवार रोजी सायंकाळी अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आली। नाशिक येथील गर्गे आर्ट गॅलरीत हे स्मारक तयार झाले असून शिल्पकार श्रेयस गर्गे यांनी तब्बल एक वर्षाच्या कालावधीमध्ये हा पुतळा तयार केला आहे। या पुतळ्याची लांबी 21 फूट असून त्यासाठी 58,50,000 एवढा खर्च आला आहे। तसेच 60,34,000 निधी मंजूर झाल्यामुळे तेथून हे काम पूर्ण करण्यात आले आहे। चाळीसगाव शहरात रविवार रोजी सायंकाळी 7 वाजता जल्लोषात या पुतळ्याचे स्वागत करण्यात आले। त्याचवेळी शहरातील सर्व रस्ते भगवामय झालेले पाहायला मिळाले तर ठिकठिकाणी सजावट देखील पाहायला मिळाली। शिवरायांच्या आगमनाने प्रत्येकाच्या घरात दिवाळीसारखा सण उत्सव साजरा होताना दिसून आला तर यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता। या प्रसंगी खासदार उमेश पाटील, विद्यमान आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजीव देशमुख, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, नगरपालिका अध्यक्ष आशालता चव्हाण, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।